नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बघायची आहे मालवणी पद्धतीची गोडी डाळ म्हणजेच वाटपाचे वरण. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही तुरीची डाळ आहे. मी अर्धा तास अगोदर स्वच्छ धुवून अशी भिजत ठेवली होती, म्हणजे त्याने काय होते आपली डाळ पटकन शिजली जाते. आणि या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी, कारण डाळ माझी फक्त अर्धी वाटी आहे नॉर्मल आपली, म्हणून मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 1 मध्यम आकाराचा टॅमॅटो घेतला आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा टॅमॅटो आणि ह्या हिरव्या मिरच्या तुरीच्या डाळीत घालून आपल्याला छानपैकी कुकरला 3 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. आणि हा टॅमॅटो आता आपल्याला डाळ अशी कुकरमध्ये छानपैकी शिजत ठेवायची आणि 3 शिट्ट्या याला करून घ्यायच्या आहेत. जो आता आपल्या शिट्ट्या होत आहेत डाळीच्या, तोपर्यंत आपण डाळीला लागणारं ओल्या खोबऱ्याचं वाटप करून घेऊया. आता हे माझं फक्त छोटी अर्धी वाटी खोबरं आहे. जशी आपली डाळी माणसं असतील त्याप्रमाणे आपण डाळ करतो, मग त्या डाळीच्या मापाप्रमाणे आपण त्याचं खोबरं हे साहित्य वाटपाचं साहित्य आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. हा कांदा टाकला आहे मी, कांदासुद्धा एकदम अगदी छोटासा कांदा घेतला आहे मी, आणि 1 चमचा मी जिरं टाकलं आहे. आता हे आपल्याला छानपैकी मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकर खोलूया. कुकरही छान गार झाला आहे. आता आपण ही डाळ काढून घेऊया आणि आपलं वाटणही छान वाटून झालं आहे. आता आपण ही डाळ फोडणीला देऊया. मी टोप तापत ठेवला आहे. टोप छान तापला आपला. आता थोडंसं तेल टाकूया फोडणीसाठी. थोडं तेल तापू दे आपलं. थोडासा कढीपत्ता टाकूया. गॅस आपल्याला फोडणी देताना स्लोच ठेवायचं आहे, नाही तर आपल्या अंगावरती सगळं फोडणी आपल्या अंगावर येईल. थोडी राई टाकूया. आपल्या या 7-8 लसणीच्या पाकळ्या आहेत त्या टाकल्या आणि लसूण चांगली चेचून टाकली आहे. मी याच्यामध्ये तेलाची फोडणी दिली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुपाची सुद्धा फोडणी देऊ शकता. आता ही आपण फोडणी छानपैकी अशी परतून घेऊया. आपला लसूण थोडा असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आपला लसूण छान लाल झाला आहे. थोडं आपण हिंग टाकूया. थोडीशी हळद टाकूया. व्यवस्थित आपण असं थोडंसं परतून घेऊया. आणि आता आपण ही डाळ टाकायची. डाळ टाकल्यानंतर मी नेहमी अशी झाकण वरतीच ठेवते, म्हणजे फोडणीचा जो वास आहे तो जेणेकरून बाहेर जाऊ नये, आणि आपल्यात तो मुरल्यानंतर आपल्याला त्याची चवसुद्धा खूप छान येते. पण झाकण ठेवताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची. असं ठेवताना टोप की वाफ आपल्या हातावर येणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. आता मी थोडंसं पाणी टाकते. डाळ ज्या टोपात आपण शिजवली होती त्यात थोडीशी डाळ होती, मी ती धुवून घेतली छान. त्यात हे वाटण टाकायचं आहे. जे आपण वाटप केलं होतं खोबऱ्याचं ते आपल्याला गोडी डाळीत टाकायचं आहे. मी कोथिंबीर आपल्या वाटपात ह्यासाठी टाकत नाही की कोथिंबीर टाकल्याने काय होतं, आपल्या डाळीचा रंग हिरवा दिसतो आणि वरण हे आपल्याला पिवळ्या रंगाचंच दिसायला हवं, आणि आमच्याकडे वरून कोथिंबीर टाकलेली सगळ्यांना आवडते. आता मी हे वाटपसुद्धा थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. आपण हे छान असं व्यवस्थित ढवळून घेऊया.
आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अतिशय सुंदर लागते ही डाळ खायला. लहान मुलं, मोठी माणसं अगदी आवडीने खातात. आणि छान याची उकळी येईपर्यंत आपण त्याला ठेवायचं आहे. छान उकळी आली की त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, डाळीला खूप छान पैकी अशी उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. जर तुम्ही माझे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्विंग बॉलमध्ये काढून दाखवते.